काका आता मला पार्टी पाहिजे. देऊया की पण कसली कसली म्हणजे रुजूला एवढी चांगली नोकरी मिळाली आहे आता पार्टी पाहिजे. येस देऊया देऊया. तुम्ही या एकदा घरी मग करूया पार्टी आपण. नक्की. अहो पण तुम्ही गौरीला का नाही आणलं मुक्ता? अशी कशी विचारतेस ग तू? गौरीला रंगाची अलर्जी आहे ना. सॉरी. बर काका काकू बरे आहेत ना? ऍक्च्युली मम्मा खूप दिवसांपासून म्हणत होती की तिला भेटायला यायचंय पण जमलं नाही. राहू दे. ए हो खरंच ते दोघं का नाही आले? आज क्लिनिकला पण सुट्टी असेल ना? अरे हो. अग हो सुट्टी आहे पण दोघं दिल्लीला गेलेत. बाबाला एक अवॉर्ड डिक्लेअर झालं. ओ हैला मोतर पार्टी काकांकडनं पाहिजे. घेऊ नक्की घेऊ पण तो आधी माझ्या तावडीत तरी सापडू दे. ए हो ग किती दिवस झाले काका भेटलेच नाहीये. रुजू दिवस मला तर असं वाटतं खूप वर्ष झाली. सॉरी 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 खूपच उशीर झाला का यायला? हो तरी बरं ऑफिसवरच राहतीये. काय ना रुजू काल तू एवढी आनंदाची बातमी दिलीस की मला रात्रभर झोपच नाही आली त्या विचाराने म्हणून सकाळी उठायला उशीर झाला. हो काका कसे आहात? ठीक आहे. पूर्वा तू त्यांना पाणी वगैरे विचार ना. या ना काका. या ना. डोंट बॉदर. चल. काय झालं आता? काही नाही यार नेहमीच आहे. नंतर सांगते. इकडे बघ बघ ना काय बोलतायत ग काका विक्रमशी एवढं. अरे हाऊड आय नो म्हणजे ऑफिशियली त्या दोघांची पहिलीच मीटिंग आहे ना आणि माझ्या डॅडना लग्नाची खूप घाई लागली. अच्छा म्हणजे डॅडना घाई झाली आहे का? म्हणजे हो काय आली हॅलो मुक्ता अग हे काय? कर्वे फॅमिली वेलकम. तुझ्यासाठी हे सरप्राईज. थँक्यू. कारण एकदा का तू गेलीस ना अमेरिकेला की परत कधी भेटशील आम्हाला रंगपंचमीला काहीच नेम नाही. हा त्याच्यामुळे आज तू फुल ऑन एन्जॉय करायचं. येस सो नो एक्सक्यूज द नो अँड नो एक्सक्यूज द मी. आणि काय ग तुमच्या मुला मुलांमध्ये आमचं काय काम? नाही म्हणजे आम्हाला कशाला बोलवलं? आई नाही म्हणजे काही हरकत नाहीये पण आम्हाला ना हे सगळं काही आवडत नाही म्हणून म्हणाले बाकी काही नाही. आणि काय ग म्हणजे काल होळी झाली ना मग आज दुलवडीला कसे रंग खेळताय तुम्ही? म्हणजे अगं म्हणजे सर्वसामान्यपणे होळी झाली की पंचमीला रंग खेळतात अशी पद्धत आहे. तुम्ही धुलवडीलाच खेळताय रंग? नाही त्याचं काय काकू आमच्याकडे मुंबईत ना अशीच पद्धत आहे म्हणजे आम्ही धुळवडीलाच सगळे रंग खेळतो मुंबईत. हो का? जगा वेगळंच आहे बाई तुमचं सगळंच. अगं राहू दे ग शेवटी काय रंग खेळणं म्हणजे एक आनंद असतो. हो तो धुळवडीला खेळला काय किंवा रंगपंचमीला खेळला काय एकूण एकच. करेक्ट. चला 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 काकू. काय तुम्हाला डॅडना भेटत नमस्कार. तुम्ही काय मुक्ताचे मामा का? नाही हे रुजूचा वडील. हॅलो काका कसे आहात? हॅलो मी फर्स्ट क्लास. तू कशी आहेस? मस्त. डॅड हा समी इथं नवरा. हॅलो. अरे सॉरी मी तुमच्या लग्नाला येऊ शकलो नाही पण म्हटलं युएसला जाण्याआधी तुमची भेट घ्यावी. आणि आज या लगोरीच्या टीमने हा रंगपंचमीचा इव्हेंट अरेंज केलाय म्हटलं या निमित्ताने सगळ्यांची भेट होईल.
काका नमस्कार करो. सुखाने संसार करा बाबानो. आणि हो तुमच्या या पार्टनरला जरा समजावून सांगा. नाही मार्गाला लाग म्हणावं काय. हो अरे समीर रंगपंचमीचा मुहूर्त नेमका कधी तयार आहे. असं काही नाही डॅड. नाही ना अरे मग सुरू करा की इव्हेंट. आम्ही असताना कसली काळजी काका. उर्मिला या दोघांना एकमेकांना रंग लावायला सांग. प्लीज नको ना प्लीज. कमॉन धन्नो चल पटकन पटकन चल चला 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 लवकर. आम्हाला पण अजून खूप रंग खेळायचे. चला लावा ना. चला धन्य आता तू. उर्मी हाच ना. कम ऑन. नमस्कार. हॅपी होली. हॅपी होली. रायंकल चिडलीस नाही ग. मी कशाला चिडू. आज ओळखतो आपण एकमेकींना. माझ्याशी का खोटं बोलतेस. मी नोकरी करणारे त्याचा राग आलाय ना. तुला नाही कळणार ग माझी अवस्था. रुजू मला असं वागायचं नव्हतं पण मी फार ठीक आहे. आपण सगळ्या इतक्या चांगल्या ओळखतो ना एकमेकींना की तुझ्या अशा वागण्याचा मला त्रास नाही झाला. खरंच उद्या माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे. मला बेस्ट ऑफ लक विश नाही करणार. तू विश नाही केलंस ना तर लक्ष नाही लागणार माझं कामात.
सॉरी